नमस्कार. सुवर्णाज कुक अँड बेक रेसिपी मराठीमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. आज आपण चमचमीत असं कोल्हापुरी मटण सुक्कं बघणार आहोत. तर त्यासाठी मी इथे कुकरमध्ये 2 चमचे तेल घेते. तेल गरम झालं की त्यामध्ये एक कांदा बारीक चिरून टाकायचा आहे. थोडासा परतायचा आहे. 1 मिनिटभर छान परतून घेऊया. कांदा थोडासा ब्राऊन करून घ्यायचा आहे आपल्याला. आता यामध्ये मी मीठ टाकते. हे मीठ मी टाकलेलं आहे. छान मिक्स करून घेऊया. आणि हे मटण मी स्वच्छ धुवून घेतलेलं आहे. हे आता आपल्याला फोडणीमध्ये टाकायचं आहे. कांदा आपला छान ब्राऊन झालेला आहे. आता मी मटणचे पीसेस सर्व यामध्ये टाकून घेते. हे बघा, हे छान मी मिक्स करून घेते. 1-2 मिनिटे आपल्याला हे मटण तेलावर छान परतून घ्यायचं आहे. इथे मी हळद घालत नाही आहे, कारण मला याच्यातूनच पांढरा रसाही बनवायचा आहे. तुम्हाला रेग्युलरचा तुम्ही जर रस्सा बनवणार असाल तांबडा तर हळद टाकू शकताय. मी पांढरा रस्सा बनवणार आहे म्हणून हळद टाकलेली नाही आहे. आता हे छान आपलं मटण तेलावर परतलं गेलेलं आहे. हे बघा, खूप छान आपलं हे मटण आता तेलावर परतलं गेलेलं आहे. आता यामध्ये मी पाणी टाकते. पाणी कोमट टाकायचं आहे. थंड पाणी टाकायचं नाही आहे. पाणी थोडंसं कोमट करून मी टाकलेलं आहे ह्याच्यामध्ये. हे एकदा आता छान मिक्स करून घेऊया. हे बघा, छान मिक्स झालेलं आहे. आता कुकरला मी झाकण लावून कुकरच्या 4 शिट्ट्या काढून घेते. तोपर्यंत आपण आपला मसाला बनवून घ्या वाटण्यासाठी जो लागणार आहे तो. तर त्यासाठी मी इथे चमचाभर तेल गरम करून घेतलेलं आहे. आणि एक मोठा कांदा त्याचे स्लाइस करून तेलावर परतून घेते. आणि कांदा थोडासा ब्राऊन झालेला आहे. आता यामध्ये आता सुकं खोबऱ्याचे तुकडे टाकलेले आहेत मी 1 वाटीभर. आणि हे दोन्ही आपल्याला आता छान परतून घ्यायचं आहे. आणि आता यामध्ये 2 तेजपत्त्याची पानं टाकते मी. आणि यामध्ये 2 चमचे तीळ, 1 चमचा जिरे, 2 दालचिनीचे तुकडे आणि 3-4 लवंगा आणि 1-2-3 मिरे हा मसाला टाकलेला आहे. आणि तो सर्व आता मी परतून घेते. यामध्येच आपल्याला आता 10 ते 15 लसणाच्या पाकळ्या टाकायच्या आहेत आणि 1 इंच आल्याचे तुकडे करून टाकायचे आहेत. हे सर्व आता आपलं छान परतून झालेलं आहे. हे मी मिक्सरच्या भांड्यात काढून घेते. आणि याच्याबरोबरच आपल्याला आता हा एक टोमॅटो मी काप करून घेतलेला तोही वाटायचा आहे. आणि थोडीशी कोथिंबीर मी टाकलेले. हे सर्व वाटून घ्यायचं आहे. आपला कुकर झालेला आहे शिट्ट्या. आता आपण मटण चेक करूया. हे बघा, हे मटण छान शिजलेलं आहे. मी याचे पीसेस बाजूला करून घेते. आणि आपला हा मसालाही छान वाटून तयार आहे. खूप छान पेस्ट करून घेतलेली आहे मी. आता आपण सुकं बनवायला घेऊया. हे पीस पण मी काढलेले आहेत मटणाच्या बाजूला. तर आता कढईमध्ये मी 2-3 चमचे तेल घेतलेलं आहे. आणि त्यामध्ये कांदा स्लाइस केलेला टाकलेला आहे. एक कांदा मी स्लाइस करून टाकलेला आहे. कांदा थोडासा परतून घ्यायचा आहे तेलावर. 1 चमचा हळद टाकलेली आहे. आणि तिखट मी 2 ते 2.5 चमचे टाकलेले आहेत. तुमच्या आवडीनुसार तुम्ही कमी जास्त तिखट करू शकताय. आणि आपण आता जो मसाला वाटून घेतलेला आहे तो सर्व टाकायचा आहे. आणि छान तेलावर अगदी तेल सुटेपर्यंत परतून घ्यायचं आहे. चवीनुसार मीठ टाकते. आणि छान परतून घेते. हे बघा, तेल सुटलेलं आहे आपल्या मसाल्याला. आता मी यामध्ये लिंबू पिळते. लिंबूचे जे बी पडलेले ते मी काढून घेतलेलं आहे. आणि छान हे मसाला आता मिक्स करून घेऊया. यामध्ये आपण आता जे मटणाचे पीसेस काढलेले आहेत ते सर्व टाकायचे आहेत. आणि मिक्स करून घ्यायचं आहे. हे बघा, हे छान मिक्स झालेलं आहे. यामध्येच आता आपण जे मटणातील पाणी काढलेलं आहे ते 2-3 चमचे टाकलेलं आहे मी ग्रेव्हीसाठी.
हे छान मिक्स करून झालेलं आहे। हे बघा खूप छान आपलं सुक्कं मस्त तयार आहे। आता यामध्ये कोथिंबीर थोडीशी टाकते मी बारीक चिरलेली। परत एकदा मिक्स करून घेते। खूप छान झणझणीत अगदी चमचमीत असं आपलं कोल्हापुरी मटण सुक्कं खूप छान पद्धतीने तयार आहे। एक मी बारीक उकळी काढून घेते आणि आपलं हे मटणचं सुक्कं तयार आहे। मी गॅस बंद करते आणि सर्व करून घेते। हे पहा अगदी चमचमीत असं कोल्हापुरी मटणचं सुक्कं आपलं तयार आहे। चपाती भाकरीबरोबर खूप छान लागतं। नक्की करून पहा। तुम्हाला रेसिपी कशी वाटली मला नक्की कळवा। व्हिडिओ जर आवडला असेल लाईक शेअर आणि सबस्क्राईब करा। नक्की करून पहा कोल्हापुरी स्टाईलचं मटण सुक्कं। धन्यवाद।